नमस्कार, अंकशास्त्राच्या या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि जाणून घेऊ की मुलांक दोन आणि अंकशास्त्र भविष्य वर्ष काय आहे मुलांक दोनचं. तर ज्यांचा जन्म 2/11/20 किंवा 29 तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक 2 असतो. आणि या अंकाचा स्वामी ग्रह चंद्र आहे, जे सर्वात सौम्य आणि संवेदनशील ग्रह आहे. अशी व्यक्ती भावुक आणि आकर्षण व्यक्तिमत्वाची असते. या लोकांची काल्पनिक शक्ती देखील चांगली असते आणि तसे लोक लोकांचे बोलणे मनाला लावून घेतात. यांच्याकडे कोणतेही काम नसल्यावर हे बऱ्याच वेळा नकारात्मकतेला बळी पडतात आणि एकाकीपणा जाणवतो यांना. या लोकांना सर्वांच्या बरोबर राहायला आवडतं, तसेच सर्वांच्या सह काम करण्याला देखील आवडतं. तर वर्ष 2021 मुलांक 2 लोकांसाठी आयुष्यातील नवे धडे शिकवणार आहे की कसं आयुष्याला एकटे आणि नकारात्मक जगण्यापेक्षा सगळ्यांसह आनंदी होऊन जगावं. तसेच या मुलांकच्या लोकांसाठी या वर्षाचे 5 मुलांक मनाचे घटक चंद्र आणि बुद्धीचे घटक बुध एकत्र येत असल्याने मन आणि बुद्धीचे मिलन होतील. तर जाणून घेऊ की करिअरसाठी कसे असणार हे वर्ष. हे वर्ष 2 मुलांच्या लोकांसाठी कार्यक्षेत्रात नवीन काही घेऊन आले आहे, त्यामुळे या वर्षात नवीन संधीसह बरेच काही शिकायला मिळेल. नवीन व्यवसाय करणाऱ्यांना हे वर्ष यशाचे आहे, तसेच लाभ देखील होतील. आणि या वर्षात आपण आपल्या कामात आनंदी राहाल. कामानिमित्त प्रवास घडतील. नोकरदार वर्गासाठी हे वर्ष नोकरीत मनाप्रमाणे संधी घेऊन येणारे आहे. तसेच मे महिन्यापूर्वी पदोन्नतीच्या चांगल्या संधी मिळतील. जी लोक एखाद्या नव्या नोकरीच्या शोधात आहे त्यांना एप्रिल पर्यंत नवी नोकरी मिळेल. आपल्या बळावर काही नवीन करून दाखवण्याची संधी देखील मिळेल. ऑगस्ट नंतर मनात काही संघर्षात्मक स्थिती बनेल आणि या काळात रागाच्या भरात घेऊन नोकरी सोडू नका. आता बघू की आर्थिक दृष्ट्या कसं असणारे हे वर्ष. तर 2 मुलांच्या लोकांसाठी या वर्षात धनगामाची स्थिती चांगलीच राहील. खर्चावर आळा घाला पण, कारण आपण या वर्षात पैशाच्या बाबतीत स्वच्छंद असाल आणि बचतीकडे आपलं लक्ष मुळीच नसेल. वर्षाची सुरुवात जी आहे ती घर खरेदी करण्यासाठी चांगली असेल आणि आपण घराच्या सुसज्जतेवर पैसे खर्च कराल. मे ते सप्टेंबरचा मध्य काळ जो आहे आपण एखाद्या जागेसाठी गुंतवणूक करण्याचा विचार देखील करू नये. तसेच शेअर बाजारात देखील गुंतवणूक करू नये. वर्षाच्या शेवटी पगारात बढती झाल्यानं फायदा मिळेल आणि आपण आपले उर्वरित कामे पूर्ण करू शकाल. तसेच कर्ज घेण्याचा विचार करीत असाल तर वर्षाच्या मध्य काळात जो आहे तो वगळून इतर काळ जो आहे उत्तम राहील. आता जाणून घेऊ की प्रेम संबंध आणि वैवाहिक जीवनासाठी कसं असणार हे वर्ष. मुलांक 2 म्हणजे चंद्रमाच्या प्रभावाखाली असणाऱ्या या लोकांसाठी वर्ष 2021 बुधाचे आहे. आपणास कुटुंबासमवेत चालणे आवडते, पण या वर्षात काही बदल घडतील आणि या वर्षी आपण आपल्या जोडीदारासह रोमॅन्टिक वेळ घालवाल. जवळीक होईल त्यामुळे आपलं नातं लग्नात बदलेल. तसंच आपण एकटे आहात आणि एखाद्या जोडीदाराच्या शोधात आहात तर वर्षाच्या सुरुवातीला आपली मैत्री होईल, जी प्रेमाच्या नात्यात बदलेल. तसेच विवाहित लोकांच्या आयुष्यात देखील परस्पर प्रेम वाढेल. आपण दोघे एकमेकांसोबत बोलण्यात बाहेर जाण्यात वेळ घालवाल. तसेच जुलैनंतर नात्यात तणाव आणि मतभेदाची स्थिती उद्भवेल आणि नात्यात दुरावा येऊ शकतो. नात्यात गैरसमज होऊ देऊ नका आणि वेळीच नात्याला जपा. तसंच वर्षाच्या शेवटी नात्यात गोडवा निर्माण होण्यास सुरुवात होईल. आता जाणून घेऊ की आरोग्यासाठी कसे असणारे हे वर्ष. तर हे वर्ष या मुलांसाठी मिश्रित फळ घेऊन आलं आहे. खाण्यापिण्याच्या पथ्य सांभाळाव्या लागतील. तसेच सकाळी लवकर उठून योग आणि ध्यानासाठी वेळ द्यावा लागेल. जर वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला सर्दी पडसं किंवा कफाचा त्रास होत असेल तर या काळात काळजी घ्या. तसंच कामाच्या अधिक ताणामुळे ताण राहीलच, पण आरोग्याकडे दुर्लक्ष होईल असे वागू नका. आपण स्वतःला एकटे समजू नका आणि सर्वांच्या समवेत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मानसिक ताण कमी होईल आणि वर्षाच्या शेवटी पोट आणि त्वचेशी निगडीत त्रासांसाठी खबरदारी घ्या.